काही मनातलं कुणी सांगितलंय तुला तर नीट ते ऐकून घे. शब्दांपेक्षा जास्त भावना त्यांच्या नीट तू समजून घे. नसतात सर्व अनुभव नशिबी आपल्या, त्यांचे अनुभव ऐकून घे. अनुभवाच्या त्या अनमोल शब्दांना कानात तू साठवून घे. कुणी तुला आपलं मानतंय तर विश्वास त्यांचा टिकवून ठेव. समज नशीबवान तू स्वतःला आणि स्वतःची किंमत टिकवून ठेव. प्रेम असं करा की एकमेकांचं होता नाही आलं तरी एकमेकांच्या मनात कायम राहता यावं. कारण प्रेमाला सुरुवात असते, शेवट नाही. मी रोज रात्री एकट्यात रडतो. कधी कधी असं वाटतं की माझं जगणं फक्त वेदनांनी भरलेलं आहे. हसू हरवलंय, बोलणं कमी झालंय आणि मनाची शांतता तर फार पूर्वीच सोडून गेली. मी रोज एकट्यात रडतो कारण आता कोणालाही माझ्या वेदनेची काळजी उरली नाही. ज्यांच्यासाठी मन तुटेपर्यंत जपलं त्यांच्याच आठवणी रात्री छळायला येतात. उशावर चेहरा लपवून रडताना स्वतःचाच आवाजही ऐकवत नाही. कारण त्या अश्रूंमध्ये किती तक्रारी दडल्या आहेत हे मीच जाणतो. कधी कधी वाटतं की हे डोळेही आता रडण्याची ताकद हरवून बसतील. पण मन इतकं जखमी आहे की रोज नवीन कारणं सापडतात रडायला. जगाला मी हसतोय असं वाटतं, पण आतून मात्र प्रत्येक दिवस माझ्यासाठी लढाई असते. एकटेपणाशी, वेदनांशी आणि स्वतःच्या तुटलेल्या मनाशी. म्हणूनच मी रोज एकटा शांतपणे निशब्द रडत राहतो. शक्य नाही एक होणं आपलं, हे वेळीच स्वीकारता आलं तर एकच विचार येतो मनामध्ये. एकमेकांना विसरता आलं तर खरं तर एवढे अवघड नाही हे. मनाला सावरता आलं तर जखम अजून ताजीच आहे. बघूया सहन करता आले तर. कधी कधी वाटतं तुला मिठीत घेऊन मन भरून पाहावं, पण मन कधीच भरत नाही. तुझं तुटलेलं मन घेऊन तू दारात आली होतीस. मी फक्त आधार झालो, तू विसावत गेली होतीस. नजरेत तुझ्या दिसणारी प्रेमाची भाषा वाचली होती, म्हणूनच आयुष्यात तुझी जागा खास राखली होती. जेव्हा विचारलं मी लग्नासाठी, तो मैत्रीचा हवाला दिलास. मित्र खूप चांगला आहेस म्हणून विषय तिथंच संपवलास. खरं कारण वेगळंच होतं. आपल्यात वयाचा फरक होता. माझ्या आधाराचा खांदा फक्त गरजेपुरता हवा होता. आता तुझ्या बोलण्यातून तो आपलेपणा हरवला आहे. माझ्या जागेवर दुसरा कोणी तुझ्या आयुष्यात आला आहे. सगळं कळतंय मला. तुझा अलगद बदललेला तोरा. प्राधान्य माझं संपलंय. आता मीही झालोय तिसरा. ही नात्याची गुंतागुंत अजून नको वाढवायला. त्यापेक्षा हा दुरावाच बरा दोघांनाही सावरायला. म्हणूनच आपलं नातं आता इथंच थांबलेलं बरं. न बोलता एकमेकांशी दूर राहिलेलं बरं. मर्यादा फक्त त्याच व्यक्तीसाठी ओलांडा ज्याचं तुमच्यावर अमर्यादित प्रेम असेल. नात्यांचा कंटाळ आल्यावर आता लोक दूर जाताना ते स्वतः नातं संपवत नाहीत. ते अशी काही परिस्थिती निर्माण करतात की आपणच कंटाळून नातं संपवतो. आठवण आली की तुझे फोटो बघत बसतो. मन तर नाही भरत, पण डोळे मात्र भरून येतात. आयुष्याशी रोज भांडलो तरी खोटी नाती जपत राहिलो. स्वतःच्याच सावल्यांना घाबरून मी स्वतःत लपत राहिलो. दुःख आगंतुक आलं दारावरती, मी हसून बोलवत राहिलो. काळजातला पेटलेला वणवा आसवांनी विझवत राहिलो. जखमांवरच्या खपल्यांना मी कधीच सुकू दिले नाही. वेदनांना कुरवाळत मी रोज थोडं थोडं टोकरत राहिलो. आरशातला मी परका झालो. त्यालाच रोज विचारत राहिलो. कुठे हरवलास तू म्हणत मी आयुष्यभर कणत राहिलो.